सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। समाजसेवा हायस्कूल कोलझरचे निवृत्त शिक्षक आणि समाजसेवेचे जनक म्हणून ओळखले जाणारे पी देसाई यांनी आपला 78वा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला। वाढदिवसाचा आनंद विद्यार्थ्यांसोबत वाटत त्यांनी समाजसेवा हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना पेन, वह्या आणि खाऊचं वाटप केलं। पी देसाई यांनी शाळेत वाढदिवसाचा कोणताही उत्सव साजरा न करता शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं। शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांनी पी देसाई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांचा सत्कार केला। शिक्षकी पेशात कार्यरत असताना त्यांनी अनेक विद्यार्थ्यांचे जीवन घडवले असून शेतकरी आणि गरजूंसाठीही ते नेहमी आधारवत ठरले। विद्यार्थ्यांना घडवण्यासोबतच त्यांनी समाजसेवा मंडळ कोलझरचे अध्यक्ष म्हणूनही जबाबदारी पार पडली। समाजहिताची भावना जपत त्यांनी वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करून समाजसेवेचा आदर्श पुन्हा समोर ठेवला। Happy birthday to